नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण झटपट अशी टोमॅटो चटणी बनवूया। त्यासाठी आपण मीडियम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे। हे बघा, इथे आपल्याला एक कांदा लागणार आहे आणि आपण 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे। सर्वप्रथम आपण टोमॅटो बारीक चिरून घेऊया। या ठिकाणी आपण टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, कांदाही बारीक चिरून घेतलेला आहे आणि ज्या आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या त्याला आपण मधून चिरून त्याचे 2 भाग केलेले आहेत। चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया। आपली कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण 2 पळी तेल टाकूया। तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला कांदा आणि मिरची जे आपण कापून घेतलंय ते टाकूया। आणि आपल्याला परतवून घ्यायचं आहे। कांदा नरम होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतवायचं आहे। इथे आपण 4-5 लसणीच्या पाकळ्या सोलून ठेचून घेतलेला आहे, तो टाकूया। कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे, ती टाकूया। आणि परतवून घेऊया। आपला कांदा छान नरम झालेला आहे, त्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊया। आणि आपल्याला लगेच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो लवकर नरम होईल। परतवून घेऊया। आता आपल्याला 2 मिनिटांसाठी यावरती झाकण ठेवायचं आहे। आपली 2 मिनिटं झालेली आहे, आपण झाकण उघडूया। बघा, टोमॅटो नरम होत आलेला आहे। आता आपण यामध्ये मसाले टाकून घेऊया। पाव चमचाभर हळद टाकूया। आणि 1 चमचा मालवणी मसाला। आता आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया, 4 चमचे। छान एकजीव करून घेऊया। या प्रकारे तुम्ही चटणी बनवून बघा, छान आणि झटपट होते। आणि आपण यावरती 1 मिनिटासाठी झाकण ठेवूया। हे बघा, छान आपली टोमॅटो चटणी तयार झालेली आहे। आपण यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया। आजची आपली रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।